इयत्ता 8वी नागरिकशास्त्र प्रकरण 1 संसदीय शासन पद्धतीची ओळख हा पाठ आपण पाहतोय। संसदीय शासन पद्धत आपण पाहिली, त्यानंतर दुसरी अध्यक्षीय शासन पद्धत हा भाग आपण पाहणार आहोत। पान नंबर 69। अध्यक्षीय शासन पद्धती राज्य कारभाराची आणखीन एक पद्धत म्हणून अध्यक्षीय शासन पद्धती ओळखली जाते। अशी शासन पद्धती अमेरिका या देशामध्ये आहे। ही शासन पद्धत संसदीय शासन पद्धतीपेक्षा वेगळी आहे, लक्षात घ्या। कायदे मंडळापासून कार्यकारी मंडळ अलिप्ता वेगळा आहे आणि ज्यात कार्यकारी प्रमुख थेट म्हणजे जो राष्ट्राध्यक्ष असतो तो जनतेकडून निवडला जातो। आपल्या भारतामध्ये अशी पद्धत नाही। नरेंद्र मोदी त्यांच्या मतदारसंघातून तेवढ्या ठराविक लोक त्या काळ मतदारसंघातील लोकांनी त्यांना मतदान दिलेलं असतं, ते निवडून येतात। पण अमेरिकेत वेगळं आहे। संपूर्ण राष्ट्रातील जनतेचं मतदान हे डोनाल्ड ट्रम्प यांना दिलं आणि ते राष्ट्राध्यक्ष झाले। ती पद्धत म्हणजे अध्यक्षीय शासन पद्धत। हे संपूर्ण जगाचं राष्ट्राचं मतदान असतं अध्यक्ष। शासन संस्थाच्या तीनही शाखा त्या पद्धतीमध्ये एकमेकापासून स्वतंत्र असतात, परंतु त्यांच्या कार्यात एकसूत्रता येईल इतपत त्यांच्यात संबंधसुद्धा असतात तिघांचा। अध्यक्षीय शासन पद्धतीचा अवलंब हा अमेरिकेने केलेला आहे। या शासन पद्धतीची आणखी काही वैशिष्ट्ये सांगितली। कुठली अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये बघा। अध्यक्षीय शासन पद्धतीत कायदे मंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्परावर अवलंबून नसतात, पण संसदेमध्ये एकमेकावर अवलंबून असतात, हे लक्षात घ्या। संसदीय शासन पद्धत आणि अध्यक्षीयात फरक आहे। कायदे मंडळाची दोन्ही सभागृह तसेच राष्ट्राध्यक्ष हे जनतेकडून निवडले जातात। राष्ट्राध्यक्ष कार्यकारी प्रमुख असतात व त्यांच्या हाती कायद्याच्या अंमलबजावणीसह अन्य अनेक अधिकार सुद्धा दिलेले असतात। पुढचं वैशिष्ट्य आहे अध्यक्षीय शासन पद्धतीही अशा प्रकारची रचना असली तरी अध्यक्षीय शासन पद्धतीत अशा प्रकारची रचना असली तरी कायदे मंडळ व कार्यकारी मंडळ हे परस्परावर नियंत्रण ठेवते। परस्परावरील नियंत्रणामुळं जबाबदार पद्धतीनं राज्यकारभार होऊ शकतो, लक्षात घ्या। संसदीय आणि अध्यक्षीय शासन पद्धती व्यतिरिक्त अन्य काही शासन पद्धती सुद्धा आहेत। कुठल्या देशामध्ये? फ्रान्स, स्वित्झर्लंड, जर्मनी या देशामध्ये या तिसऱ्या प्रकारची किंवा अन्य प्रकारची शासन व्यवस्था अवलंबलेल्या जातात। विविध देश आपापल्या परिस्थितीला अनुरूप अशा प्रकारच्या शासन पद्धतीचा अवलंब करताना आपल्याला दिसत आहे। आता पुढचं जे प्रकरण आहे भारतीय संसद, या प्रकरणामध्ये आपण संसदेची रचना, संसदेची कार्यकारिणीची पद्धत कशी, कार्यपद्धत कशी आणि त्याची भूमिका याचा अभ्यास पण पुढच्या प्रकरणामध्ये करणार आहोत। या धड्याचे प्रश्नोत्तरे वगैरे व्यवस्थित लिहा, ठीक आहे।